पानी मागून पानी ये जावई दाजी ये ना कसे बसला अडाय लागेल जावेल ना रुस्तान पण राहील लावेल कसा मोकळा आता तुम्ही चला चला प्रोग्राम पूरा चला पुढे चला चला पाणी छोड़ भाई चालेल तू काय रे मम्मी तू 11 तिसरा हे करायचं कुला काही सोडता कुला तांदूळ सोड घुमते सोड तुमचा अमृत सोड तुला वाह या दिशा आता धूर नाही आहे